आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त देवगड पंचायत समितीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन 23 जूनला करण्यात आल्याची माहिती देवगड सभापती गणेश राणे यांनी दिली आहे। 23/6/2026 रोजी या जिल्ह्याचे लाडकं आमचं नेतृत्व, या जिल्ह्याचे सन्माननीय आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचा 23 तारीखला जो वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त पंचायत समितीमध्ये देवगड छत्रपती संभाजी महाराज या सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे। आणि ह्या रक्तदान शिबिरमध्ये पंचायत समितीचे लोकप्रतिनिधी, सर्व पंचायत समिती देवगडचे प्रशासकीयमधले अधिकारी, कर्मचारी वर्ग असा संपूर्ण स्टाफ घेऊन साहेबांचा वाढदिवस हा आगळा वेगळा ह्या पंचायत समितीमध्ये साजरा करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे। आणि त्या ठिकाणी आम्ही 50 लोकप्रतिनिधी अधिक प्रशासनमधले अधिकारी व कर्मचारी म्हणून 50 लोक आम्ही हे रक्तदान साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करणार आहोत। त्याचबरोबर देवगड हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे फळं वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपण करणे, शाळेमध्ये त्यांना वह्यांचं वाटप करणे मुलांना, असे विविध कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजन केलेलं आहे। आणि साहेबांना 23 तारीखला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। त्याचबरोबर या सर्व या जिल्ह्यातील दैवतांकडे प्रार्थना करतो की साहेबांचं आरोग्य, त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आम्ही जी पंचायत समितीमध्ये हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते साहेबांच्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून साहेबांना त्या कार्यक्रमामधून लोकांना त्या रक्तदानाचा उपयोग होऊन लोकांची रक्ताचा जो साठा कमी उपलब्ध होतो आहे देवगड तालुक्यामध्ये, तो ह्या निमित्त साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समिती देवगड आम्ही पदाधिकारी व प्रशासनमधले अधिकारी कर्मचारी असा मिळून साहेबांचा वाढदिवस आम्ही एक आगळा वेगळा साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत।